शिवाजी महाराज हे या बाबतीत आदर्श आहेत. अत्यंत कमी रिसोर्सेस, कमी कालावधी आणि फक्त रिस्क, ह्यात त्यांनी सिंधुदुर्ग बांधून पुरा केला. आपण कधीच शिवाजी महाराजांच्या अर्थविचाराचा अभ्यास करणार नाही का? शिवाजी महाराजांकडे संगमरवरी महाल बांधायला पैसे नव्हते की, पण आजही ट्रेकिंगला जायला गडकोट शिल्लक आहेत की. म्हणजे रिसोर्सेस कमी आहेत म्हणून आम्ही काही करू शकलो नाही, अशाने महाराजांचं चरित्र पुन्हा वाचावं. आणि पराक्रमापेक्षा, पराक्रम तर आहेच, त्याच्यामुळेच आपण आहोत, पण तो जो एक अर्थ वारसा त्यांनी देऊन ठेवला आहे आपल्याला, तो आपण का नाही वापरायचा? म्हणजे त्यांच्या एका पत्रामध्ये मी वाचलं होतं की इमर्जन्सी, गडावर काही आपत्कालीन परिस्थिती आली तर तुमच्या गडावर जे अन्नधान्य असतं किंवा कोठार जे असतं, त्या कोठाराला चुकून आग लागली जाऊ शकते. आणि ती कशी लागते? तर एखादा उंदीर हा एखाद्या ठिकाणी आग लागलेली असेल तर चुकून इकडची काडी तिकडे गेली तर ती आग पसरू शकते. म्हणून तुमच्या गडावरच्या प्रत्येक गवताच्या काडीचा हिशोब ठेवा. एवढा जर मायक्रो लेवलचा विचार महाराजांनी करून ठेवला असेल तर आपण तो विचार आपल्या वैयक्तिक आयुष्यात केला तर मग काय ते आपल्याला